शेगलाची भाजी बनवण्यासाठी जे आपल्याला साहित्य लागतं ते साहित्य आहे. इथे मी शेगलाची भाजी घेतली आहे. शेगलाची भाजी मी साफ केली आहे. त्यानंतर साफ करून झाल्याच्यानंतर स्वच्छ धुवून घेतली आहे, बारीक चिरून घेतली आहे. आता ह्यामध्ये नुसती शेगलाची भाजी नाही आहे, तर ह्यामध्ये मी जो हिरवा माठ असतो तोसुद्धा मिक्स केलेला आहे. कारण जर नुसती शेगलाची भाजी घेतली ना तर ती फळफळीत अशी होते आणि त्याच्यामुळे ना मी कधी पण त्याच्यामध्ये हिरवा माठ हा मिक्स करतेच. हिरवा माठ आणि शेगलाची भाजी ह्या दोघांचं कॉम्बिनेशन खूप छान लागतं. तुम्ही एकदा करून बघा, ती छानपैकी आळते पण आणि मस्त होते ती फळफळीत अशी. तर ती तशी मी साफ करून घेतलेल्या आहेत दोन्ही पण भाज्या आणि बारीक चिरून घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे मी घेतला आहे कांदा. हे अंदाजे 3 ते 4 कांदे आहेत मीडियम आकाराचे. ओलं खोबरं घेतलं आहे जे खवून घेतलेलं आहे आणि ह्याच्या खालीच हिरवी मिरचीसुद्धा आहे आणि इथे मी थोडंसं लसूण घेतलेली आहे आणि आपल्याला लागणार आहे तेल आणि मीठ. चला तर मग बघूया आपण शेगलाची भाजी कशी तयार करायची ती. भाजी बनवण्यासाठी इथे मी तवा गरम करत ठेवला आहे आणि पाल्याची भाजी बनवताना ना नेहमी भिडाचा तवा किंवा लोखंडाचा तवा असे तवेच वापरायचे. त्याच्यामध्ये खूप टेस्टी भाजी बनते. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा की लोखंडाच्या तव्यामध्ये पाल्याची भाजी तयार करायची. इकडे मी तवा गरम झाला आहे तर तव्यामध्ये मी तेल घालून घेते. तेलामध्ये मी आपण जी लसूण घेतली होती ठेचून ती घालून घेते. लसूण जरा लालसर झाली तर मग आपण त्यामध्ये कांदा घालून घेऊया. लसूण आपली लाल झाली आहे. आता आपण त्यामध्ये कांदा आणि मिरची जी कापून घेतली आहे ती घालून घेऊया. पाल्याच्या भाजीला जितका कांदा तुम्ही जास्त वापराल ना तेवढी ती भाजी छान होते, टेस्टी होते. म्हणून कांदा कधी पण जास्त पाहिजे. आता जरा कांदा आपला मऊसर पडेपर्यंत आपण परतून घेऊया. कांदा पण आपला बऱ्यापैकी मऊसर असा झाला आहे. आता आपण त्यामध्ये थोडी थोडी भाजी घालून घेऊया. जास्त पण कांदा आपल्याला करपवायचा नाही आहे किंवा ब्राऊन नाही करायचा आहे. आता मी इथे थोडी थोडी भाजी घालून घेते. ती जरा जरा आळली ना तर मग आपण मी त्याच्यामध्ये ॲड करत जाणार आहे. थोडी ती खाली बसली तर आपण मग दुसरी घालून घेऊया त्यामध्ये. सगळी भाजी घालून झाली आहे माझी आणि आता बघा ती कशी मस्त आळते आहे. ते अजून कमी होईल आणि कमी झाल्याच्या नंतर मग आपल्याला ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. कारण की ती अंदाजाप्रमाणे आपल्याला मीठ घालायचं नाही तर मग ते जास्त होऊ शकतं मीठ. म्हणून आधी कधीच मीठ घालायचं नाही पाल्याच्या भाजीमध्ये. पाल्याची भाजी पूर्णपैकी बसली ना की मग त्यामध्ये मीठ घालायचं. आता अजून ती होऊ दे व्यवस्थित, मग आपण त्यामध्ये मीठ घालून घेऊया. आता आपली भाजी व्यवस्थित अशी आळली आहे. आता आपण त्यामध्ये मीठ घालून घेऊया. मी हाताने मीठ घालते कारण मला हाताचा अंदाज बरोबर येतो पाल्याच्या भाजीला. आणि हे मिक्स करून घेऊया. छान झालेली आहे आपली भाजी. आता आपण ह्यामध्ये ओलं खोबरं जे आहे ते घालून घेऊया आणि हे पण सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपली शेगलाची भाजी तयार झाली आहे. शेगला पाल्याची भाजी पण म्हणतात त्याला. पाल्याच्या भाजीला खोबरं सुद्धा जास्त लागतं. हा हे बघा, अशा प्रकारे आपली शेगलाची भाजी तयार. तांदळाच्या भाकरी बरोबर खा, ज्वारी नाचणीच्या भाकरी बरोबर एकदम मस्त लागते. कोकणामध्ये आमच्या शेगलाच्या भाजीचा आणि आंबोळीचा नैवेद्य असतो गोकुळाष्टमीसाठी. झालं आपलं. आता आपण गॅस बंद करून घेते. अशा प्रकारे आपली पौष्टिक अशी शेगलाची भाजी तयार आहे. तुम्हीसुद्धा शेगलाच्या पानांची भाजी नक्की ट्राय करून पहा आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटच्या माध्यमातून मला नक्की कळवा.
आणि हो, माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर तेही करून घ्या आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती सुद्धा प्रेस करायला विसरू नका. म्हणजेच तुम्हाला पुढे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन मिळत राहील. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच छानशा आणि पारंपरिक रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा, आनंदात राहा आणि हो, महत्त्वाचं म्हणजे खात राहा.